या बातमीचे प्रायोजक आहेत अल कयूम बिर्याणी हाऊस, मुलतानी बेकरी, होडगी रोड, सोलापूर। नियंत्रण कक्षाकडील संदेशान्वये कारवाई करण्यासाठी अरविंदधाम पोलीस वसाहतीत गेलेल्या पोलीस कर्मचारी व अधिकारी यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करत सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी आरोपी पोलीस कर्मचारी विजय जगन्नाथ नाईक नवरे यांची सत्र न्यायाधीश एस आर शिंदे मॅडम यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली असल्याची माहिती आरोपीचे वकील ऍडव्होकेट रियाज एन शेख यांनी दिली आहे। नियंत्रण कक्षावरील आलेल्या कॉलवरून ब्रह्मपुत्र बिल्डिंग अरविंदधाम पोलीस वसाहत या ठिकाणी कारवाईसाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना शिवीगाळ धक्काबुक्की करून त्यांना सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी पोलीस कर्मचारी विजय जगन्नाथ नाईक नवरे यांना सत्र न्यायाधीश शिंदे मॅडम यांनी निर्दोष मुक्तता केलेली आहे। यामध्ये खटल्याची पार्श्वभूमी अशी आहे की यातील फिर्यादी शंकर लिंगप्पा याळगी हे त्यांचे सहकर्मचारी जोशी यांच्यासोबत पेट्रोलिंग करत असताना नियंत्रण कक्षामार्फत त्यांना कॉल आला की ब्रह्मदेव बिल्डिंग अरविंदधाम पोलीस वसाहत या ठिकाणी एका रूममध्ये जाळपोळ होत आहे आणि दमदाटी होत आहे। त्या ठिकाणी गेले असता आरोपी पोलीस कर्मचारी विजय जगन्नाथ नाईक नवरे यांचं ते घर होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी आलेल्या पोलीस कर्मचारी शंकर याळगी जोशी तसेच पोलीस निरीक्षक शहाजी पवार यांना उद्धट भाषा वापरून त्यांना शिवीगाळ करून दमदाटी करून त्यांना सरकारी काम करण्यासाठी दमदाटी केली व अडथळा निर्माण केल्या प्रकरणी व फौजाचौडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता। सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीच्या विरुद्ध पोलिसांनी दोषारोपपत्र मिरबान कोर्टामध्ये सादर केलं होतं। या खटल्याची सुनावणी सत्र न्यायाधीश श्रीमती शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये झाली। यामध्ये सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदार तपासण्यात आले, त्यामध्ये फिर्यादी, पंच, नेत्र साक्षीदार, तपासिक अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक शहाजी पवार यांच्या साक्षी झाल्या। एकंदरीत ह्या खटल्याच्या युक्तिवादावेळी आम्ही पोलिसांनी तपासामध्ये केलेल्या त्रुटी तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी व इतर साक्षीदारांनी न्यायालयासमक्ष साक्षीदरम्यान सांगितलेल्या विसंगती तसेच एकंदरीत घटनास्थळावर पोलिसांना पोहोचण्यासाठी झालेला उशीर व त्या ठिकाणी उशिरा केलेला पंचनामा या सर्व बाबी मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊन आरोपीच्या विरुद्ध त्यांनी गुन्हा केल्याचा कुठलाही सबळ पुरावा नसल्याचा युक्तिवाद केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश शिंदे मॅडम यांनी पोलीस कर्मचारी विजय जगन्नाथ नाईक नवरे यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे।